हाय फ्रेंड्स, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चिकन मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे अर्धा किलो फ्रेश चिकन घेतला आहे. त्यात आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि शेवटी 3 ते 4 चमचे दही टाकून नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नीट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे झाकून अर्धा तास ठेवायचं आहे. नंतर भाजी बनवण्यासाठी मी इथे 2 मोठी कांदे बारीक कापून घेतली आहेत. आता मी टोमॅटोची प्युरी बनवून घेणार आहे. त्यासाठी 2 मोठ्या टोमॅटोची तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. त्यात मी अर्धा तास पाण्यात भिजवलेले 7 ते 8 काजू टाकून घेत आहे. हे काजू मी आधीच अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते. आता यात थोडी कोथिंबीर टाकून हे वाटण बारीक करून घेऊयात. तर गॅसवर एक कढई ठेवून त्यात 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेऊयात. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात 1 मोठी वेलची, 1 चक्री फूल, 3-4 काळे मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग आणि 2 तेजपत्ता टाकून घेऊयात. नंतर हे मसाले तेलात 2 मिनिटं फ्राय करून घेऊयात. नंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करूयात. नंतर त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकूयात. आता चांगलं हे गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. आता कांदा चांगला गुलाबी झाला आहे. त्यात मसाले टाकून घेऊयात. यात 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचा धनेपूड टाकून घेऊयात. नंतर गॅसची फ्लेम लो करून आपल्याला मसाले चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट मसाले फ्राय झाल्यानंतर आपण त्यात बारीक केलेले टोमॅटो टाकून घेऊयात. नंतर हे चांगलं हलवत फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर त्यात 1 चमचा मीठ टाकून चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे टमाटा लवकर फ्राय होतो. 4 ते 5 मिनिटं गॅसची फ्लेम मीडियम ठेवून फ्राय केल्यानंतर याला चांगले तेल सुटते. नंतर त्यात चिकन टाकून घेऊयात. आता आपल्याला हे 5 मिनिटं मीडियम फ्लेमवरती चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चिकन मसाल्यात चांगलं फ्राय केल्यामुळे ते लवकर शिजते आणि त्याला टेस्टही खूप छान येते. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर मी त्यात 1 वाटी पाणी टाकून घेत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी किंवा जास्त करू शकता. नंतर हे चांगलं हलवून 15 ते 20 मिनिटं झाकून शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना गॅसची फ्लेम लो ठेवावी. 20 मिनिटांनी चिकन शिजले आहे का नाही ते पाहून घेऊयात. तर आपण बनवलेला चिकन मसाला अगदी परफेक्ट असा तयार आहे. सर्वात शेवटी आता अर्धा चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. तर अगदी हॉटेलमध्ये मिळतो असा चिकन मसाला तयार आहे. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वरून थोडं बारीक चिरलेलं अद्रक आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. तर आपला चिकन मसाल्याची भाजी अगदी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.